नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. उपवासासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पापड बनवत असतो. मेन इन्ग्रेडियंट्स मात्र दोनच असतात, साबुदाणा आणि बटाटा. तर आज आपण उपवासासाठी कुरकुरे पापड बनवूयात. त्यासाठी इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. 5 तास हा साबुदाणा छान मऊ होईपर्यंत भिजवून घेतला. तुम्ही हवं तर रात्रभर हा साबुदाणा भिजवू शकता. 2 वाटी साबुदाण्यासाठी 1.5 वाटी उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा किंवा मग किसून घेतला तरीही चालेल. आता यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स टाकूयात. 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता काही जण उपासाला जिरं खातात आणि काही जण खात नाहीत. जर तुम्ही जिरं खात नसाल उपासाला तर तुम्ही स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ टाकून सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आता हे तयार झालेलं पीठ चकलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्याआधी चकलीच्या साच्याला आतून तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे पीठ साच्याला चिकटणार नाही आणि सहजपणे कुरकुरे बनवता येतील. चकलीचा साचा नसेल तर एखाद्या प्लास्टिक बॅगला छोटंसं होल करून यामधून देखील तुम्ही पापड गाळून घेऊ शकता. आता अशा प्रकारे एखाद्या ताटावरती हे पापड गाळून घ्यायचे आहेत. हवं तर चकलीचा आकार तुम्ही याला देऊ शकता किंवा असेच लांबट गाळून घेऊ शकता. ज्या ताटावर तुम्ही हे पापड गाळणार असाल त्यालाही थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे नंतर पापड सहज निघून येतात. किंवा तुम्ही ताटाऐवजी प्लास्टिक पेपरचा देखील वापर करू शकता. 3-4 दिवस उन्हात चांगले वाळवून घ्यायचे आहेत पापड. खूपच चविष्ट असे हे उपासाचे कुरकुरे बनून तयार होतात. शिवाय हे पापड बनवण्यासाठी उन्हात बसण्याची देखील गरज नाही. निवांतपणे घरी सावलीत बसून पापड तुम्ही बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे सर्व नोटिफिकेशन्स मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.